नमस्कार, माझ्या हॅपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला आज आपण अंड्याचा ऑमलेट बनवूया. यातील मी 2 अंड्याचा ऑमलेट बनवून दाखवणार आहे. अंड्याच्या ऑमलेटसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. त्यासाठी लागेल आपल्याला बारीक चिरलेला 3 चमचे कांदा, त्यानंतर आवडीनुसार हिरवी मिरची कट केलेली, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर तिखट स्वादानुसार, मीठ स्वादानुसार आणि 2 अंडे. आता हा बारीक चिरलेला कांदा मी गरम तव्यावर थोडा कलर बदलेपर्यंत भाजून घेईल. त्यात तेल वगैरे न टाकताच हा बारीक चिरलेला कांदा भाजून घ्यायचा मीडियम आचेवर. ह्या चमच्याने 3 चमचे मी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. व्यवस्थित तो भाजून घ्यायचा. अशा प्रकारे याचा कलर बदललेला आहे. एका बाउलमध्ये मी हा भाजलेला कांदा घेतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची कट केलेली टाकत आहे. तुमच्या स्वादानुसार तुम्ही ती कमी जास्त करू शकता. त्यानंतर तिखट आहे ते सुद्धा तुमच्या स्वादानुसार तुम्ही टाका. मी याच्यात अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे. स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे. आणि त्यानंतर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर ही पण तुमच्या आवडीनुसार टाका. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं. त्यात 2 अंडी फोडून टाकायची आणि ते सुद्धा एकजीव करायचं. गरम तव्यामध्ये तेल घेऊन त्या तेलामध्ये हे ऑमलेट करायचं. ऑमलेट व्यवस्थित गोल आकार येईल असं पसरून घ्यायचं आणि मिडियम आचेवर ते एका साईडनी होऊ द्यायचं. ऑमलेट हे खालच्या साईडने व्यवस्थित झालेलं आहे. आता याला मी दुसऱ्या साईडने पलटवून घेते. मस्त व्यवस्थित झालेला आहे. त्याचा कलर पण बदललेला आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण ते शिजून घ्यायचं. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे हे ऑमलेट व्यवस्थित खालून वरून छान शिजलेला आहे. दुसरं पण ऑमलेट मी तव्यावर बनवून घेतलेलं आहे. ते पण छान व्यवस्थित शिजलेलं आहे. अशा प्रकारे हे ऑमलेट इथे तयार आहे. लहान मुलांना पावसोबत किंवा नुसते खायला खूप छान लागतं. तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये हे ऑमलेट ट्राय करा. भाजलेल्या कांद्यामुळे हे ऑमलेट खूप सुंदर लागतं. माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. थँक्यू.